लंडन ICC वर्ल्ड कप 2019 इंग्लंडने पहिल्यांदाच विश्वचषकाला गवसणी घातली. न्यूझीलंडविरुद्धचा अंतिम फेरीचा सामना सुपर ओव्हरमध्ये गेला. सुपर ओव्हरमध्ये बाजी मारत इंग्लंडने विश्वचषक जिंकला. पण नेमक्या इंग्लंडने कोणत्या क्षणी विश्वचषक जिंकला ते पहा. इंग्लंड अखेर विश्वचषकाला गवसणी घातली. पण इंग्लंडच्या या विश्वविजयाच्या एका बॅटची निर्णायक भूमिका ठरली. अखेरच्या षटकाच्या चौथ्या चेंडूवर बेन स्टोक्सने 2 धावा घेतल्या. पण या 2 धावा घेत असताना इंग्लंडला एकूण 6 धावा मिळाल्या आणि त्या फक्त एका बॅटमुळे मिळाल्या. स्टोक्स फटका मारून दुसरी धाव घेण्यासाठी धावत सुटला. त्यावेळी त्याच्या दिशेने चेंडू फेकला गेला. त्यावेळी चेंडू स्टम्पच्या दिशेने जात असताना स्टोक्सची बॅट त्या बॉलला लागली आणि चौकार गेला. स्टोक्स हा प्रकार जाणीवपूर्वक केला नसल्यामुळे हा चौकार देण्यात आला. अखेरच्या षटकापर्यंत विश्वचषकाची अंतिम फेरी रंगली. पण विश्वविजेता कोण होणार हे कुणीही सांगू शकत नव्हते. अटीतटीच्या झालेला हा सामना अखेर सुपर ओव्हरमध्ये गेला. पण सुपर ओव्हरमध्ये अखेर बाजी मारली ती इंग्लंडने. सुपर ओव्हरमध्ये इंग्लंडने न्यूझीलंडपुढे विजयासाठी 16 धावांचे आव्हान ठेवले होते. पण न्यूझीलंडला सुपर ओव्हरमध्ये 15 धावा करता आल्या आणि इंग्लंडने विश्वचषक जिंकला.